केल्यात विचित्र ताच्या उजव्या हातान आनी पवित्र बावल्यान जैताने आपणायला सज्जन गाहुजी आपली सोडवून सर्वीस बॉयरान कलीत केल्या सर्वीस बॉयान आपली सोडवून कलीत केल्या जन गाहुजीन आपली निताने उगडल्या इस्रायलीच्या घराण्याती ताका असल्या विश्वासी मोगा स्वताने उगडास काढला आपली सोडवून सर्वीस बॉयरान कलीत केल्या प्रितुमेशिकांशी कसल्या लोकान आमच्या देवाची सोडवून देखल्या सर्व निवासियानो सर्वेस्पराक जय जय म्हणा